या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी जयंत जावडेकर यांची बदली झाली असून त्यांच्या बदलीमुळे रिक्त झालेल्या जागी ठाणे महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सागर साळुंखे हे रुजू होणार आहे। कुणकेश्वर समुद्रात अचानक लाटेच्या प्रवाहात युवक ओढला गेल्याने वाहून गेला। स्वराज सुनील पेडणेकर असं त्याचं नाव आहे। नराचा नारायण म्हणजेच माणसाचा झालेला देव म्हणून भक्तांच्या हाकेला धावणारा तुळशीच्या श्रीदेव जयंतीचा वार्षिक जत्रोत्सव 19 मे पासून सुरुवात झाली आहे। यावेळी दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या होत्या। आंबोली येथील पोटनिवडणुकीचा निकाल पुन्हा भाजपच्या पदरात पडलाय। पोटनिवडणुकीत भाजपचे उमेदवार दीपक नाटेलकर यांचा 298 मतांनी विजय झालाय। कणकवली कोंबड्या कंपाऊंडमध्ये आल्याच्या रागातून चुलत दीरानं वहिनीला दांड्यानं मारहाण केल्याची घटना आयनल मणेरीवाडी इथं घडली आहे। शंकर पाठक यांनी वहिनी योगिता फाटक यांना शिवीगाळ करून मारहाण केली। बजाज फायनान्स कंपनीकडून 7 लाखांचं कर्ज मंजूर झाल्याचं आमिष दाखवून कणकवली येथील सचिन सावंत यांना 50,000 रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार घडलाय। सिंधुदुर्ग सायबर पोलिसांनी ही रक्कम 24 तासात परत मिळवून दिली। G20 शिखर परिषदेअंतर्गत स्वच्छता मोहिमेसाठी महाराष्ट्रातील एकूण 4 समुद्र किनाऱ्यांची निवड झाली आहे। यात मालवणातील चिवला बीचला पसंती देण्यात आली आहे। 21 मेला स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे। 3, 4, 5 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबरला पावसाळ्यातील सर्वात मोठी भरती रायगडकरांना अनुभवता येणार आहे। त्यामुळे तब्बल 119 गावांना मोठ्या उधाणाच्या भरतीचा धोका असल्याचं जाणकारांचं मत आहे। एक लक्षात घ्या, उसनं बळ घेऊन वाघ बनता येत नाही। वाघ 2 प्रकारचे असतात, एक सर्कशीतला, दुसरा जंगलाचा राजा। जंगलाचा राजा व्हायचं असेल तर स्वतःचं बळ लागतं असं देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय। बीडचे जिल्हा प्रमुख अप्पासाहेब जाधव यांनी उपनेते सुषमा अंधारे यांच्यावर हात उगारल्याची धक्कादायक बाब पुढे आली आहे। त्यानंतर अप्पासाहेब जाधवांवर ठाकरे गटाकडून कारवाई करण्यात आली आहे। आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरासाठी ड्रेस कोडची नियमावली तयार करण्यात आल्याचं समोर आलंय। अवघ्या काही तासात संस्थानं या निर्णयावरून युटर्न घेतल्याचं समोर आलंय। 14 महापालिकेच्या निवडणुका ताबडतोब घ्या, मग कळेल कुणाचा पोपट मेलाय, हे जनता दाखवेल असा हल्लाबोल संजय राऊत यांनी फडणवीस यांच्यावर केलाय। नृत्यांगना गौतमी पाटीलवर छोटा पुढारी घनश्याम दरोडेनं देखील टीका केली आहे। गौतमीनं महाराष्ट्राचा विहार करू नये, नाहीतर आम्हाला मुसंडी मारावी लागेल असा इशारा दिला। चंद्रपूर जिल्ह्यात सिमेंटचे खांब घेऊन जाणारा ट्रॅक्टर उलटल्यानं 2 जणांचा मृत्यू झाला तर 2 जण गंभीर जखमी झाले। छत्रपती शिवरायांची पूजेची जगदंबा तलवार ही सध्या ब्रिटनमध्ये असून ती महाराष्ट्रात परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलंय। अभिनेत्री दिशा परमार आणि राहुल वैद्य लवकरच आईबाबा होणार आहेत। सोशल मीडियाच्या माध्यमातून जोडप्यानं चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे। समीर वानखेडे यांनी कोर्टात दाखल केलेल्या याचिकेत अभिनेता शाहरुख खानसोबत झालेल्या संभाषण समोर आणले। हे मेसेज शाहरुखनं पाठवले होते असा वानखेडेंचा दावा आहे। मान्सून आता अंदमान समुद्राच्या काही भागात दाखल झाला अशी माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे। एनसीपीचे माजी झोनल डायरेक्टर समीर वानखेडे यांना मुंबई हायकोर्टाकडून तात्पुरता दिलासा मिळालाय। 24 मार्चपर्यंत अटकेपासून त्यांना संरक्षण दिलंय। नियामक व्यवस्था फोल ठरल्याचा निष्कर्ष अदानी हिंडनबर्ग प्रकरणात काढता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं गठीत केलेल्या समितीनं काढलाय। किरेन रिजिजू यांनी शुक्रवारी पृथ्वी विज्ञान मंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारलाय। केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांना गुरुवारी कायदा आणि न्याय मंत्रालयाहून पृथ्वी विज्ञान मंत्रालयात स्थलांतरित करण्यात आलं होतं। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी सेंट्रल व्हिस्टा प्रोजेक्ट झालेल्या नव्या संसद भवनाचं उद्घाटन 28 मेला होत आहे। नव्या संसद भवनाच्या बांधकामाला जवळपास 862 कोटी रुपये खर्च आला। पदकाची किंमत फक्त 15 रुपये आहे। जर तुम्हाला ते परत करायचं असेल तर करोडो रुपयांचं रोख बक्षीस देखील परत करा असं आवाहन ब्रिजभूषण सिंह यांनी आंदोलक पैलवानांना दिलंय। बॉलिवूड अभिनेता आयुष्मान खुरानाचे वडील एस्ट्रोलॉजर पी खुराना यांचं निधन झालंय। ते काही दिवसांपासून हृदयाशी संबंधित आजारानं त्रस्त होते। यंदा सुद्धा ऐश्वर्या रायनं कान्सच्या रेड कार्पेटवर हजेरी लावली आहे। मात्र यावेळी तिचा लूक पाहून नेटकरी चांगलेच नाराज झाले। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट।
सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.